भारताचे लोक, भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, भारताचे सार्वभौम, समाजवादी, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा, लोकशाही गणराज्य घडवण्याचा, त्याच्या सर्व नागरिकास, सर्व नागरिकास, सामाजिक, सामाजिक, आर्थिक, आर्थिक व राजनैतिक न्याय व विचार, अभिव्यक्ती, अभिव्यक्ती, विश्वास, विश्वास, श्रद्धा, श्रद्धा व उपासना, उपासना, याचे स्वातंत्र्य, याचे स्वातंत्र्य, दर्जाची व सत्तेची समानता, दर्जाची व सत्तेची समानता, निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा, निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा, आणि आणि त्या सर्वांमध्ये, त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा, व्यक्तीची प्रतिष्ठा, राष्ट्राची एकता, राष्ट्राची एकता, आणि एकात्मता, आणि एकात्मता, आश्वासन देणारी, आश्वासन देणारी बंधुता, संविधान म्हणून सगळ्या जगातल्या संविधान संपुष्ट आलंय, पण भारतीय संविधान आज जागात चांगल्या प्रकारे देशामध्ये व्यवहार करीत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महान अशा सगळ्या बाबी चौकशी करून ही घटना लिहिलेली आहे. ती घटना आज राष्ट्राला समर्पित करून त्याच्यावर विविध चर्चा होऊन त्याच्यावर खल खुलासा होऊन 26 जानेवारी 1950 या देशामध्ये लोकांचं, लोकांसाठी लोकांचं राज्य या देशामध्ये आणण्याची संकल्पना या राज्यघटनेनं दिली. आणि याचा सर्वात प्रमुख उद्देश आहे, पहिलं वाक्य आहे, आम्ही देशाचे नागरिक. या घटनेचा सर्वात आत्मा काय असेल तर इथं कुणी छोटा मोठा कुणी नाही, तर आम्ही या देशाचे नागरिक, म्हणजे प्रत्येक नागरिक माणूस हा केंद्रबिंदू मानून बाबासाहेबांनी ही घटना दिली. आणि त्या घटनेनुसार आज आपला देश चालतो. आपण सर्वांनी त्या घटनेचा आदर करून आपण आपलं वर्तन करावं. आजच्या या राज्यघटना प्रधान दिनाच्या सर्व भारतीयांना, सोलापूरकरांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.